2 दिवस आलं आणि किती दिवस जात पडतात त्या परमेश्वरागत खबर आता हे ते गेले आजा नात्रा काका लया पावता काय धरा पावता माका ते कळत ना बया बरेच पळेता मला माझे तर पाठ करू वरची बरं अरे अचानक घेऊन ते पण पिशे कपडे पळकीतलं गेला ते रव्यात पण गेलो महिनभर अर्थ की झाले बाहेर गावाक बेंगलोरात ट्रान्सफॉर्मर झाले बाहेर गावाक बेंगलोरात झाले ट्रान्सफॉर्मर रे करंटाचे खूप शाणे जाय ना करे ट्रान्सफर म्हणजे रे बेंगलोरात त्याच्या नोकरी घायल त्याका हा ट्रान्सफर झाले हे ट्रान्सफर करता हा तस म्हणून केलं आणि ते आता पालपरे वयताक तरी की म्हाका म्हणटा ना भायर गो बाबा तू रव म्हणाय म्हणटा तेमी वयता जाल्यार हांव आनी कित्याक थंय तू एकदम कितें करतो थंय बरोबर न्ही आणि ते परे वयचे तेमगेर वयचे परत सगळं तेमी हे करू लागलात कपडे बिपडे भरू लागला त्या आणि त्या भानगडे हांव वचूं आणि हा बस स्टँडाचेर तू येवन ते म्हणटा कितें जालें हांव गेलो मार्केटात हा कितें हाड्या म्हूण गेलो बस स्टँडाक पुढे बसवलो तू उतर ना तू का नको तू का नको विचार करा तू खूप दिवस आपण गेल्ले हांव ना मेळटले तर चौकून येयलो ना जाल्यार रक्षाचेर येतलो म्हणून केल्लो हांव रक्षाचेर येवच केल्लो रिक्षाचेर खूब शाणो हा तेचेर या म्हणून घेवन केल्लो तूं मेळटले उलयल्या ते पळय हिंग घेवन पावयल्यात कळना 30 रुपया उरला 30 रुपया गेले आणि कितें वाचले आणि कितें एक वाटे समाधान तर जाऊ येवन पावलो झाला तू ह्या चिखलात हे झाडं खंयचे म्हाका बरं सकाळ कोण उरतले रे तुगे घरात कोण माकडले आम्ही आमगेल्यात घरात येयला का दुसऱ्या घरात भाड्याने दिला मरे 15 दिवसा फाटी ह्याच घरात गेले रे बाहेर उदाहरले घे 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 बाबा घे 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 अंगार रंगेशी वैकुंठा किती म्हणता गरम किती आवडतो नेहमी तेल हात दूध पी मागे ताण भूक सगळी गेली पण उतर कोण रे तुम्हाला कळलं विचार विचार किती विचारू कोण कर तो कोंड मिळतो दंड मागेल तिथं चल रे तो का मोल पडशी किती विचारू सांगितलं तुम्ही कमी कर तुम्ही कोण म्हणून वळखल कोणता आम्ही पक्का कोणाला घरात येला रे म्हणलो पण दिसापाटी ह्यात घरातल्या गेलं पक्का म्हण झाले आणि किती विचार्या कुठा रे पाप्या सांगू तू माझ्या पडा दोन गेलो झड जाईल मला ह्या घरात कसे वैकुंठा हे ते गेल घर म्हणते अरे दिला म्हणे
भाड्या दिलं होतं रे हाय घेऊन म्हटलं नाही तसं माग दिता नसकन कचकन दिताले किती किती केला तर मॅच पहिली किती विचारू किती करता नाव नाव सांग नाव सांग तू बात कर नाव विचार नाही का इंग्लिश आणि चालले कशी चालू केले ऑटोचे किती असते यामवरून कसं उलो होता किती वाजता किती इन्सर्ट करणार का असे की बायला मकार इन्सर्ट करू नंबर 1 तू नंबर खूप छान जाऊ आपल्याला कोकण्यात तुले तुम गेले नाव किती आहे मागेल ना अंबा होय कोणता किती अंब म्हणतं बरं ती वैलांनी सगळं पडलं किती म्हणणं कळलं मरे अंबोला आणि किती विचारू कोण का विचारले किती शिकल का म्हणत शिकलं काम किती शिकल किती शिकलं काम हा की सैरी केली का किती विचार नाही ना आणि तू बरोबर किती विचार होत म्हणे कोण म्हण काय पळे आता परत एक तू कोणाला बाहेर पडली त्यांनी पळे त्याच्या कोण काम नाही कडकट किती कडकडला राहू चष्म्या तरी पडला तुम्ही कोण म्हणली ना अंबा मागेल ना हेमगेल बाय मग फटवा बोट टाकेत मरती कोणाला फुटून पळ्या कोणाला फुटून पळ्या तरी ती पडणार फटवा पडले हाय कोणाला बाहेर करून कोणली हाय कोण माळ घाल सोडे माळ घाल सोडे ते माळ घाला होय म्हणता मागेल फोटो लावून माळ घाला तर हिचे गेल बाहेर म्हणलं बरं होती पाणी हा मॅल म्हण घाला का मेलला म्हण घाल दोला का म्हण घायला का म्हणतो बरोबर म्हण किती आहे ते किती होईल किती एकाच पळे रे किती माका पटवा माळ गाईल काही टेन्शन ना त्या पटवाच्या रचनेला बाहेर म्हणलं मरे पटवा रचनेला बाहेर पडला कोणाला बाहेर म्हण झाली देव बरे माचकातले नसा तू सुखात मरचो जरा जावे था ठीक आहे कुठे बंद पडला हलकत जातोय टायर मात्र 3 जाऊन गेला धर्माचे कुटर कॅरे पा दिला आता कुटर कंचे अंटायर कंचे केपा दिलो कॅरे पा दिले तुम्ही पळता ना तुम्ही कोण सांगाल ना हा सिनेमा सिनेमातले हिरो म्हणजे केलं ना का रे तिथले बी तिचा मी नेट जो बसला था हा कोण म्हणून सांगून सोडता सांग सांग तूच सांग कोण ओळखाल ना कोण का विचारला तू त्या फोटोच्या फोन टाकून ते बाय म्हणता आपण त्या फोटोवर लागतो हो आता हा मॅम आता गोविंद उमेश हो ना बघा अरे तू कध होता जन्म त्या पटक कर तू कध होता फटवाच्या रचनेला बाहेर म्हटलं नजन गेले घेऊन गेल तुका कित्याक तुझ्या कडकडचा अवतार कोण घेऊन गेल ते फटवा पक्ष अंग बरं दिसता हो पण कोण म्हणून चौकशी काढ्या आणि मागील फटवा माळ कित्या घायला म्हणून पहिले चौकशी काढ्या आपय तेमका तू आपयता तुगे घरा तू मागील घरा हा बापायचे कोणा आपे आपले इसरा बाप इसरा बाप हा हे रोड ने अरे हा हे रोड आला हे किती रे हे किती कंद वाला रे बापा फोटो मार काय खाल्लाय आम्हाला रे आम्हाला किती खायचं माल कोणी खायली हा माल कोणी खायली किती खायली तू किती कपडा लेतो म्हणजे तो किती म्हणतो आपल्याला हात बांधून गायला आपण किती करू का मुक्त आता गड्या घालतो गेल्या हा मेला मेला रे ती केस काढलो आता
हाव युके गाडी वर्षभर येईन झाला तुम्ही वाडी घालताची म्हणलं रामा शेकनी माळ वाढताची नसते मी कोणा का तुला का पण हात रे तू आता खा होते तारा गोविंदा उमेशा अरे अच्छा ये नो बाहेर झाटीन तुका चल परत होत पाहूया चल ये बच्चा अंकोला किती आता आ तू बाहेर झाटीन नाही ना बाहेर दांडे बाहेर त्याची बाहेर ट्रान्सफॉर्मर जा बाहेर गावा हा ट्रान्सफॉर्मर झाले होय चिपटलो कित्या ट्रान्सफर झाला मुठ्ठो कित्या इकडे सुरू येतात अरे आज काय येलो आता येलो अरे हा येईल मुख्य नाही रे हे कितकन झाला तुम्ही माझ्या फोटो माळ घालून जाऊ जाता आम्ही याला म्हणतो करता यार तुम्ही असलं का तू गेलो पण आमचे सांगता नीट पण केलं तू होय. दिवस हात गेले यार हा मग नीट पण तर फोटो माळ घालले लोक पूजेत आम्ही पूज केला मी आता पर तर घुबट वाजून पूज केले नाही आता हा येईल असा विसर्जन करा ना ते फोटो विसर्जन करते रे दीड छान करते बाकी ते ना ते मुख्य नाही घरात तू बायला आपण गेलो का बायला आपण ए बायले रुपा असा असा हा खबर असा काम केलं तुम्ही नाटक म्हणून कोण कोण किती त्याचा माग कळून काय ही पालक्यान येऊन पावले हा पालखी तुमच्या त्यांना आरती घेऊन येऊ ए बाय ये बघा का तू पालिकेत हरकत ना तुझा मुखार असा तुझ्या बायला असा तुमच्या दोघे लोक असा तुझ्या बायला असा वैकुंठ आमच्या घरातला नाही झाल्यावर मी घरात असा आणि हा तर असा तू उभी आणि तो मी एकटा फोटो असा आमच्या शिवाय या घरात आणि कोण असा कोण ना कोण ना कोण ना वरकार मारू धंदा वितर्कात आवाज येता वितर्कात आवाज येता घरात हिंदूर पडे की नाही इंदूर का कोणा बांधर सोडला घरात ते मग सांगा वितर आता धोळ्यावर पळायला बाहेर मनीस अशिली आम्ही बाहेर मनीस अशिली मग ते सगळं आपण येतो बाहेर एक बाय म्हणत होता ते स्वप्न मी पडेल ना नी तिकीट पळेला बाय म्हणते हा तू खूप पळेल ना का काय पळेल का अरे आपण यार किती गुण गुण करतात काय ना हाय बाहेर मनीस असेल हाय पळेल पळला खबर ना तो बाहेर मुलीचं म्हणते आपण वितर असे म्हणतात नाही भीतर असेल बुटी येत असेल मावशी ती मावशी अरे हे काय लग्न पडेल ना ते कानपूरची आपण मावशी कमर आहे आपण हा आपण मावशी मावशी काय ये मावशी यो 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 ही बघ येली अरे म्हणते पोहार चमकता आई शहरी गेले ती मागे मावशी काणकोणची नेमकं त्या गडा किती मोगी का किती घेऊन विकू येईल त्याच्यावर येत हा मोगी घेऊन आता रात झाली नाही तसं हंगार सीझन आहे की आलवा पडले की त्या सीझन असं रात जाणून असं सकाळ होतं हा रात दाखवून गेला का ती मोगी घेऊन येईली हे चिबड आहे किती यायला चिबड चिबड हे बघ नमस्कार करणार रे मावशी पण झाली जाऊ मावशी काय हा भाले भाले वाटले काही ना काय येईल तसा हाय आमच्या ड्रॉइंग हा थोडे दिवस ड्रॉइंग येईल तसं पण झालं ना आणि ते गेल गो म्हणताना तू अथवा आपण टाकून गो म्हणताना मन असं का मन असं मावशी मावशी ते गेल मावशी रे मागेल थोडी तर मावशी रे तू मार मावशी हा तू चालला ना काय कळ नका तू पोटा चापू लागले माका किती मिळले की तू पोटा चापता हरकत ना मावशी पण झाली आराम असा नाही उदा बरे अशी नाही उदा गेलेत ना ते समाशी हाय हाय हरकत ना मावशीला बरे दिसले पण ही मावशी काय त्यांना पळेल मागे सांग मावशी म्हणता हाय त्यांना पळेलच ना कसे तू काय लग्न झालं रे कृषी मुखारी सुके लावला माळ घाली म्हणून उभी असेल मग तुम्ही माझ्या मागे राग येत आताचे किती? होला बी लग्न चालला किती? होला सगळे लोक आपण लग्न होय सगळे लोकांना लग्न पुरा लोक बसत
आणि स्टेजार कोण रोप रे तेमगेर कुटुंबात पुरा फाटल्यार तेमगेर फाट पडते न्हू बशी लोकांनी तू सगळं फाटल्यार भट आणि मुखार माळ घायला की सगळं पडे ना ते तुम किती आपयत मी तसं हा तुळशी कडेन थंय लागतालो तुम किती आपयता तुम्ही झगडा कर जवान वचता ते लोकांना पंचायत कित्याक करता तुम्ही तुमक पुरा पळय हे बी बरोबर चला वचता भितर तू राहू दे एवढं वच गो इथे मत रे पुरा पाड घ्यायली तू धावता मरी मावशी धाव आहे ना मावशी कशी असा मावशी बरी आसा देवाल करून दिले पुराय कित्याक देवाचो मागेले त्रास पळो जाणा फुडल्यार उपाशी पडचे फुडल्यार देवान आंबू बी म्हणली तेणी त्या पटवाचेर बोट दाखवलं म्हाका बायल बी म्हणली ना हाय वैकुंठा एक काम कर कितें कितें सांग तुका तुमचें काम करता हा जाम जाले साडे हय हाय म्हाका नाका जाला कळ्ळें तुका हा मात भितर वचून आड पडटा तू घर वच भितर घेवन आड पडटा हय. आनी तुगेलो आड पडटा हो म्हाका थंडी खाता हांवें चादर हाडला हा भितर वचून न्हिदता हे बेडशीट तुका नाका रे पंचायत वचू लागो कित्याच्या म्हाका त्रास जाता म्हाका न्हिदता चल हे बेटर हा नाका जालो तश कितें आवडलें रे तशें उचलाक म्हणटा म्हणटा तर तूं हाय कितें म्हणटा तुका उचलाक म्हणला तशें म्हण वचू लाग वचू लाग म्हणटा कितें हाडूंक जाय जाल्यार जावेत हा हेच पयलीं सगळे कामां म्हाका पळयता तूं घराचे आपूण हाडटालो आतां वच म्हणटा अरे आता वच रे बाबा म्हाका आराम ना न्ही म्हाका हांव न्हिदता बरें वयता हय चल हा राजा हा तुगे जम जाल्यार सांग कितें ते तुजे तें जम जाल्यार सांग हांव आसा तू चमकू लाग हिंगा आमच्या घराकडे घेतलं तर पाय घेणार का वचू लाग हा कितें जालें तूं जमन जालें आपणा सांग तुगेले पळय खंय जमोन घे चल बरें येता हा. हांव घरा पाय ठेवन तुमगेल्या पडाल्या तुमगेल्या सोंडी सुद्धा दिनाका चल वच यारे ನೀನು ಸುಂದರ ಚೆಲುವೆ ಯಾಕೆ ನಿಂತಿರುವೆ ಬಾ ಬಾ ಯಾರೇ ಯಾರೇ ನೀನು ಯಾರೇ ನೀನು ಸುಂದರ ಚೆಲುವೆ काय नाही म्हणतो गेली यारे ನೀನು ಸುಂದರ ಚೆಲುವೆ भीतर याक बरुवे बा बा यारे ನೀನು ए सुंदर ಚೆಲುವೆ ಒಬ್ಬಳೆ ಬಾರೆ ಬಾ ಯಾರೆ ನೀನು उठगा ये बात करते हैं यानी सुंदर चलो ओ बोले नहीं दिलवे ओ बोले नहीं दिलवे la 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 यारे ನೀನು ಸುಂದರ ಚೆಲುವೆ ಒಬ್ಬಳೆ ನಿಂತಿರುವೆ ಬಾ ಬಾ aku kena kak jadi
रे ओपले नहीं तिरू रे चलो रे ओपले किती म्हणत रे किती म्हणत झालं ताप येलो ताप येत तो ह्या टायमाचे टायमाचे तसं टाक तू हेलला देता तू अरे बापिष्टा किती हो केलो काय बरं सोपान पळवला गेलो चल डेट छान करतो परत निघता अरे चा निघते घरी चादर नाही घेऊन चालले चादर कोणी आणलं रे मी आणलो लाल मिळालेला बरे का हरकत ना साकार नाटक संघ हाणकोण कारभार हो आमगेलो एक संघ महान कित्याक हावत म्हणते असा कित्याक काय म्हणल्यार आमी एक सिजनाक म्हणल्यार एक वर्सा सिजनाक काही नाही म्हणल्यार 100 ते 150 नाटकां आमी प्रयोग करतात आनी आमगेलो कोंकणी भाशेचो जो प्रचार आमी करता येयला तेजेर आमकां आमगेलो त्या साकार संघाचो अभिमान आमकां वाटते आसा आनी हें सगळें कारण आमीच न्ही आमी नाटक केलें पळोवं येतले कला प्रेक्षक तुमी माय बाप तुमी बी आसात कारण तुमी ना जाल्यार आमी नाटक करून कांय अर्थच ना आनी नाटक हांवें बरयलो पयलें आजाल मजा तुमी पळयलें उरतलें आजाल मजा नाटक तुमी पळयलें आसा तें त्या नाटकाचे सगळे जाण म्हणलें तें नाटक परत करा तें नाटक करा म्हणून तें नाटक नाका आनी थोडे दीस रावा आजाल मजा पार्ट 2 येतले ते मागीर हांवें पार्ट 2 आजा सावधान बा विश्राम म्हणून बरयलो बरे जाती आसा सगळ्या कलाकाराक कला प्रेक्षकांक प्रोत्साहन मेळटे आसा असोच मेळूं आनी हें नाटक आसा हें सत्य घटनाचेर आदारीत आसा हें नाटक सत्य घटनाचेर आदार आसा आमगेल्या ह्या समाजात चलती आशिल्ली सत्य घटना म्हणल्यार हांवें तितून आज केला बापायक 30 दिवस जेवण घालून 31 तारखेक उपास दवरिल्ली एक दोळ्या मुखार घडिल्ली घटना ती घेवन हांव कॉमेडीचेर हें नाटक बरयलो आनी तशेंच जे नेटवर्क मार्केटिंगाक वचून आनी कामां वचून थोडीं बायलां घोवाक तुच्छ मानतात ते बी आमगेल्या समाजात चलते आशिल्ले ते बी घेवन एक नाटक घडयलो हांव इच्छिता की तुमकां मन करता म्हाका अशें दिसते आसा की तुमकां आवडी उरतलें आनी नाटकांत कितें बरयत आसतना चूक उरल्यार मुद्दम सांगू हरकत ना अजून शिकून सवलत नाही का तुला शिकून सवलत नाही का आणि किती दिवस तरी जर होतो तुला नाटकी अगं लोक किती बुद्धी आले ह्याबद्दल मात्र विचार करत ना तू किती पण सांगू किरकिरे अगं तुक म्हणतात म्हणणे तुक म्हणता तू घेता म्हणतो तुझ्या बाहेर म्हणजे मागे सांगतो हाय किती खर्च पडलं का हाय किती रुपये खर्च पडलं का म्हणते मला ते समजून घ्यायचं तू हा अगं तू हे नक्की पडले तू कोणा आडवून बी घेतला मग आडवून घेतलं ना आणि ह्याची मग आडवून घेतलं बी घेतलं ते तू सांगू जाय ना हो म्हणजे तयार का समजून घाल तू कसली का तू किती कशी पळ खूप कशी माझ्या फाट्यान लागेल लोक असतात ते समोर तू विचार जाय तुझ्या फाटल्यान लागेल उरता पण तुझ्या फाटल्यान लागेल जर संजय मैदान किसान तू आमच्या घराकडे येऊची जरूर नसता तू फाटल्यान कोण लागला पडे तुमच्या घराकडे बघ सांगेल ना आता कोणी हेरा करून घेऊ ना आणि तू किती विचार कोणी महिना होऊन म्हणलं सांग तू संजय मैदान किती मागे घराकडे किती येतात मागे नाव करू का अगं ये किती सूट बांधल्यावर झगड घेतात ते हा किती झगड घेतात सूट बांधल्यावर किती कोय अरे ते तुझ्या माझा कपडा जायला मी हे कामा होता हे कामा होत नाही अगं कामा होतं त्याला वेळी एक सांगतो का समय गाडी व्हायचे सकाळ माहिती एकटा बरं का संजय माहिती अनेक टाइम घराकडे येते लोक मार्केट म्हणता खबर मला विचारते का आम्ही किती बरे कर असा खबर असा देवा शपथ आय लव्ह यू अगो कोणाक सांगला कोण खरंच तू समजावून आता भितर शीत कमी जाऊन खूप पाणी जमणे मारले ते गुरु सोड आम्ही तिथं बाहेर प्रदर्शन करत झगडे पण तुम्ही ह्या फास्ट नेटवर्क नेटवर्क गेले लोक वर्गीन कारण मग पेगार गाडी नाचलं तर त्यांना कळतं बाकी तुम्ही सांगा मला काय गरज ना मग तू समाधान घेऊन तो तापतो तू तापता तू तापतो तो तापता दोघांना तापला कसं मग तू समाधान घेऊन सांगताय दोघी लोक जगून राहिला कोणी इकडे उगी रोगच आहे कोणी जगून कोणाला चूक करू कोणाला चूक नाचता सांगता काय दोघी लोक एकदम जगून राहिल्या तर उजू पेटता उजू पेटू हा पण असू बहिणी पडू म्हणून ह्या मागा नका तुला मंगळसूत्र पेटको कांडावाला गावात खड्ड्यात पण दवरला गो मॅडम समजून घ्यायचे असं ते मग अया बायला पण मंगळसूत्र त्यांना गळ्याचा काळ बाहेर दवून नाही हो
हे पळय मंगळसूत्र गळ्यात उरली मग खूप प्रॉब्लेम जाता कामाक आणि माझ्या तर गळ्या मंगळसूत्र उरली हा लग्न झालं म्हणजे लोकांना कळटा तसं म्हण हाय मंगळसूत्र कांड दवरलं तेगेली बी चूक ना रे गळ्यात जर मंगळसूत्र उरत चोराल भय आणि कान डवला नेंट माराल भय चूक ना रे तेगेली. मंगळसूत्र खांड म्हणजे कसं काम ते तुगेले मी कांड बोलायचो दुसरं कोण गाडीत बिडर म्हणणार नाही लग्न झालं बाहेर म्हणून समजून घेतात ते. तू शाणे पण उरे ना का ए तू शाळे पण मला शाळे पण सांगतो हे बघ तसं मंगळसूत्र होत नाही. तू इतकं सांगून दवरता तू मागे हा घरात आऊच नका काय घरातून बाहेर पड चल. हा हेच तू वाट वाटत शिके की तुला तोंडात केलं बाहेर येतात घरात बाहेर बस म्हणतात म्हणजे बरे हा आणि हा राव ना मग रावची इच्छा नाही ना हा घरात बाहेर बसाले चल चल तसं नाही तुम्ही रागात जाणार पडे पण मागे दोस्ती खबर सांगतो का मागे दोस्ती नसली कळले ठीक आहे ना भाई कोण ते कोण तू किती आधी महाल केंद्र पडलेलो पैसे झाले खबर सांग तिकडे मग सध्या खूप वाईट झालं कळले खूप वाईट झालं घराकडे बेकार बसतो म्हणजे बेजारात बसणार मग हा तर किती किस झाले चल आम देवळा वचून येऊया म्हणून देवळा वचून मग सांगते असेल ते किती आपल्याक चल मेसेज करता फॉलो करते असं गो म्हणून आधी मी तुम्हाला तू म्हणतो चल फाटला बायक घेऊन येईल मग आणि ते सांगून आलो तुला खूप वाईट झालं खंय तिने हय म्हणले मग तुका घोवा जाग आपण घेऊ शकता म्हणते हो बेकार येईल त्या पोराक किती म्हणते तुला सांग जागा घेऊ हरकत ना पण मस्त जाग घेऊन किती करता काय म्हणते परिस्थिती आता घोवा केला तुझी मान्य बरोबर असा पण असं नाका मला ह्याच्याकडे रावची इच्छा ना हा घरात पहिले बाहेर होता मागे नाको हे हे सांगा भूती किती आणि गेली भूती कुठली आता तुका बाहेर ना बरं मान ना आले लग्न ना बस स्टँडवर गेला किती नाही तुका बस स्टँड किती रे तुम्ही गेले किती आहे कसलं गौजी रे गौजी नाही हेगे सोडून गेले तुझे सोडून गेले रागा गेले घर सोडून गेले हेगे चढो ते फास्ट नेटवर्क मुके त्या कंपनी काम होतं हेगे ते गेल्या गाडीवर बसून माहिती पुढे हाय किती करते लोक मग खाले तुझे किती सांगता खबर असतो तू करता ही तू करतात अरे काय किती केलं काम नाही सांग रे का सांग अरे हे बाई हे मी दोघी लोक आम्ही योजना दोघी लोक झगडून आले अरे तुझे चढवा मात्र रिक्स ठीक आहे आता मात्र तू कोणाला बायकार बिकार तुझे चढू केल्या रे लोक शेअर खाऊन ह्याच्यावर फुगतले तुझे चढवाकडे लंग जन्म शेअर खायला आहे तू चोर दिन आहे शेअर खायला आपली बोल पहिले खात्या शिल्पा चोर म्हणा आजा तोड तू चोर दिन आहे आता ते शेअर धडार मागे बोणार घाला मागे तोंड पळून लग्न केलं मागे तोंड पळून करतात किती लग्न केलं दोस्त गेलो तुझे घरात झाले बाबा झाले किती प्रमाण घेतात हा बाबा तुझे नाता इथं मरे अरे किती काम म्हणत राजा एक सांगून तो हे फास्ट नेटवर्क तुमचं कामावते हा. अरे कामा गेला सगळे कामावचे सरळ संजय मेहता घराकडे येते बसणार रे जो हा. ना जरा पाहू हा पाहू ना अरे एकट्या गाड्याने बाईक दुसऱ्या गाड्या घाडी येऊच म्हणत सर लोक बाकीत म्हणत सांग पाहिजे तुझे नाव बी आहे नी मागे नाव किती अरे तू हा तुझे नातू आहे तुझे नातू आपण दुसऱ्या गाडी गेला म्हणत तू घरा माहिती आणि म्हणणं हा लग्न का पडल्याचं ते घेऊन येते का हो जन्मा घे बापू कसं काम घेऊन तो तुम्ही चोडू घ्या म्हणून घराकडे गेला चोडू घ्या म्हणणी अरे कॉलेज येतात बोलता आणले बाबा चोडू घ्या म्हणून घराकडे येऊ जा म्हणणार भाऊ सध्या आपल्याला आम्ही घराला कुठ मारे गोष्टी ती गोष्टी घेता घेऊयात म्हणता नाही खूप झालं तुम गेलाय तुम्ही बी मात्र चूक करचे बंद करता गो बायला म्हणून गो बायलाचे रोड शाणेपाड करते राहत नाही काय म्हणे गो बायला झगडे म्हणल्या किती होता कन्नडावर कोणी बरे सुंदर बरेला गो बायला झगडे म्हणल्यावर गंड इंडू तुंडू किती तरी मस्त कन बरेल गंड उलं होत नाही रे हे गंड हेंड तुंडू कन्नडावर बरे बरेला म्हणतो का गंड हेंड जगडा उंडू बलग होता ना ते बरेल का बरेला बरेला पण तू हेंड गंड तुंडू किती म्हणता माझा कळणार आहे म्हणावर तू तरी कळलं म्हणतो का गो बायला झगडे तिथल्या पडते कळणी आणि गावान बी मरे बायलेर मन दुखू सारखे बायले मनाक लागू सारखे उलो निजो आणि बायलान बी बघ होय ऐकय बायलान बी मग गवाक तुच्छ मानणे जो दोघी लोकांना मेळ रोज पडता गो बायल म्हणल्या मरे एक नाण्याचे 2 तोंड खय हा कळले एक नाण्या हे पावल्याचे हा पावल्या पाहू कोण उचल पावले हा हा बोलायच लागते आता मोठी बडा बडा कल्ला का कळलं मग गो म्हटल्या की तुमचं खबर असं काय गो म्हटल्यावर देवाला विरता पनवार करता आपला प्रसाद गो म्हटल्या प्रसाद होता तो प्रसाद हाताचेर पडल्यानंतर मग देवा तुपाव म्हणचे आणि खाऊन घ्यायचे नाजाल्यार त्या पनवारा भितर तूप कमी असा साखर कमी असा आणि किती कमी असा त्या पनवाराची ना प्रसादाची चूक काढली जो गो म्हटल्या की उरता प्रसाद हा पण हा बाहेर म्हणल्या प्रसाद पण समजता खबरच बरं म्हटल्या
पाहिलं भाऊ प्रसाद पाहिलं प्रसाद अशी हा पण हेगेल निर्मात अशी ना हा. एकच देवा प्रसाद खायचे नाही अरे. दादा देवा प्रसाद ए, किती खाऊ मुलं, किती नाही रे बाबा तशी नाही रे. तशी मिळणार दादा देवा प्रसाद की महड किती देतो अरे तसे प्रसाद खाऊच पडल्या तशी नाही आमच्या वाड्याचे रे कृष्णामूर्तीला जा चारी का सगळीकडे पूजा होईल ते म्हणायचे अशी आहे. सगळीकडे हे तू राग गेला तसंच काम म्हण असे ह्याच बरे तू वाटते अरे अरे नका बारीक असतो ना खूप गोळ्या करणार का क्विंटल करणार का तसे मी तू बी आजा हे मोठे पण टिकल करणार का कोणा को? हे का ना तर ते मोठे दाखवच म्हणते का नो? एकटे गेला, हाव तू? काय सांगू का तू सांग आता याद करू कोण देता हाव, बाई, सांगितलं. कळ मग त्याच्यानंतर तो बिना का कळ म्हणे हा सगळं सांभाळ घेत रे हा? चला हा समाधानी जावा समाधानी ना हे थोडी हा घरात गेले हा घरात हा कोण? राव ना म्हणणार ना मागं तर म्हणते तू लागू. कोण तूच म्हणते हो, होता. कोण हो, होता. अहो, चांगलं आहे गरवड माने चांगलं आहे. संजय मेहता पडे तुमची पॅट वरतीकडे सागा करतो थंडी काढ म्हणून ते सांगा का जमक राग गेला हो किती करा राग येला का किती पहिला झडल्यात आणि गव्हा झडल्यात खूप खूप पटक करून गेलं नंतर चलो नाही जाऊ खाऊचे थंड राहू त्यात जाऊन येतले खाऊ येतले ते जाऊन इथं म्हणलं हे गेलं तिकडे गाडी होतो ते जाऊन नंतर येईल सराच्या मागं राग नाही अरे बहुत चुकल्यावर येतात नाही होय. गाडी हात हा पडाल गाडीचे रोत नाही त्यांना त्या कोण हात पडत लागू व्हायची बांधी केली अरे हा कोणाच्या गाडीवर घेऊन बसून गेलो होता कोणा? अगे दोस्ता अशी सांग हा, तू ह्या केकला की घेऊन बसतो वाटून नाही हे गेलं बुकाला गाडी अशी अच्छा मजा तुझ्याकडे गाडी असं त्यांची ते सायकल त्याला काही नाही पाहिजे चला आता खूप झालं तुम गेलाय काय बघ त्यानंतर हो बायला झगडे मागे झाले घरात दिसू झाले हे घे चुडू हे घे चुडू या घरात होता का अरे हे सब गेलो तू विराट भावा तुझे पहिले हा किती पुढे भाव सांभाळता म्हणलं छे मागे भाव तो एक रगत हा. मागे भाव मागपुढे मागे भेंटी एक सांभाळ ठाव तेव्हा म्हणजे तर तर पुन्हा एक कडे करवलं रे पण तुकडे तुकडे करवले ना घरात जाते का कुठे पण हिंगात फसल्या किती करतो तू दुसरं म्हणलो हा? काय म्हणला ना मागे भेंटी तर जास्त कमी झाल्यावर आम्ही तुम्ही लावू जा रे ओढून तुझी गाणं इथल्या टाकून झाल्या पुढे कोणाला बदलले तुम्ही ती कर कर रे घरात कर करे पण जेवण मात्र पडत सध्या किती म्हणत कष्ट ना हाय कर ना आयडिया आजा हे घे आजा हे घे आजा हे घे आजा हुनील घे आजा थंड झालं घे हाय तू जेवण घातली आयडिया कोण दिलो कोण घे? ते हे करतो माका धांडो लागले ते उरून ती पण आणि सगळं हा वाचतं म्हटलं की त्या भेट तू हा सगळं सम करता ती दिसलं म्हणे कोण ती मागेल वयाची गेल जाऊन कोण हा? गेलो कधी किती वैता मागे सांगत असताना हा? तू कोण देतो हा हा असोच घरात हा, घो घो घो. काय ना इस्राम का गेला काय ये इस्राम हा चाय घेऊन येतो हा? ती का असा आई तू गेली उपार मावशी रे आई तू आई आई मी मिळेल रे ओ परसो आई आता काय गई गेलो तर गेलो गेलो ना रे बाकीचा नंतर कशी होईल घरातल्यानं हा वडील नाही घरात किती उडीलो आई वडील म्हटलं असं रे उडीत असो हा उडीत घेऊन उडील म्हणे केला सांग तशी चहा घेऊन तुला उडतं तिथली होतं ना रे. आपल्या मात्र सकाळी काढकून होतो या कामात काढकोण आई किती तेमगेल घर पळून या रे केमिकल घर किती आहे अशाच पळलो नाही या. नाही बाबा माझ्या म्हातारा काळ मार खाऊ दे ना आहे ना अरे तुझ्या सैनिक एक माग बरोबर घेऊन चाल मारे होय. खबर गेलो तिकडे तुझ्या सैनिक किती कडे गेलो त्यांनी किती माग भरता आलो किती आवडतात हा, म्हटलं वगैरे किती आवडतात खबर काय कित्याक? हा, तू हा बरोबर घेऊन येता किती खबर सा किती आता? तू दाखवायची बाय असला असल्या चेवड दिला माग चेवड देऊ किती काम घेऊन कसले करू म्हणते का कसल्या असला असल्या चेवड दिला माग देऊ किती काम घेऊन कसल्या होय. त्यांना कसं दिसताल हो कसलो अरे बाबा केस कसे धोण्यावर पडतात मागे आता आज कानार पडतात माने आता ह्यांच्या होऊन म्हणजे अशा आणि मुकार घाण घेऊन पडतात तरी ती पाहुणा धन म्हणल्या ते नव्हती नाही त्यांच्या घरा बाजूनच गुरा काट टाक बच्चा मरे सॉरी म्हणला लपट मोठे चाहिली चहा अरे बाबा हे चाळीस
चाय तू के मसाला वाटलास तर चाय चहा पी. चहा घे चहा घे चहा घे घे वैकुंठा चहा घे वैकुंठा चहा घे. चहा कप पण अंगार खाऊ घेशी काय? अरे देवा तू बरी कर मागे हट्या झाडीच्या झाडी त्याच्या वेळेला कळत पडे कोणाचे मनच मन पी पी चहा पी प्रेमान कोण हाडली अरे तू का ना ना घे भाई तू घे ना मका हा ते घे. आज मग वार हा उठतात ते ना आज वार मका वार करू जाय बाहेर पर आणि बायला वार करू जाय गव्हाला विष वाढता हे वार गेला पाळा वाटतं मागेल हे गाव आले पुढं नाक नाक नाही नका नका. चहा मग सुंदर केला चहा बरी केला चहा सुंदर खूप केला चहा पिली खरे बरी चहा चहा झाला. बरी झाला. सुंदर झाला सुंदर करतो चहा चहा आहे का ना शेती हा. त्याच्या श्रमार केलं. कोणी चहा कोणी केली श्रमार केले. कोणी सांगून मोर झालं किती झालं? हा? कोण झाला? त्याने कोणी फाटी चहा तर हटल्या त्यांना ज्या चहा सोडी आपण चहा तुही पण हळमून पिलो मुख पटल्या वैकुंठा काय म्हणता हा पहिले दुधा साहेब म्हणून बोटाल काढ खायला म्हणा पहिला ते ढेकर गिळ गिळ आई गिळ गेलो सही जाऊन गेल मरते इसरा मग दोन दी हे सांगू घाल ना चहा कोणी केले म्हणून घेऊन तुम्ही करायचं तुम्ही. हा? काय? त्याने पण बोलावलं. म्हण लागले हे ते अशकल होणे नका हं? वहिनी ती कोणाची आणि कोण आली आजी वहिनी आजी वहिनी आजी वहिनी वहिनीत मठ पडेल की काम आहेत मका भिवून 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 ने रे हा कशी अशी ते अंगा गरम सण सुटला कर की तू शितोड घालता शी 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 हाय वैकुंठा हा किती म्हणता हा काय? तुला हा? आज हा त्या दिवशी रागान गेलो तू उचला मला तू घराकडून मग आपण हटा आता बस हा झालं चहा दिलं चहा पिलं सगळं झाले तू माझ्या मर्याद मान मर्यादा बिगिले ना कित्याक? लोकांना घरा येऊन किती म्हणून पॉईंट राहतो अजा आणि मला बोट फिरना हा एक झगड गेला कोणी सांगता हा तुझ्या मी माझ्यावर रोज आहे रे मग घराकडून आपण हटतो तू म्हण ते खबर असत नाही तो का हं? ते जाऊ रे अरे वैकुंठा हा? एक सांग बेजार करून ना जीव होते का सांग होते उचू लाग रे सांग म्हण बेजार दादा ह्यात नंतर येतोच ना बाय हं? चल किती होच रे होईत रे हेटट हा गेट आउट रे गेट आउट म्हणतात का हा की गेट आउट कळत म्हण तुका तसला होच यारी निन्न कित्या भितर गेले चहा देऊन हिंगा बसशिनी उगीच तू त्रास काढला का तू धुता चहा कप हे नात्रा बायला सत्य बी धुतले घरा ही सैर्या चहा कप बी धुवचे बरोबर नाही आणि किती हेज मुखार सैर्या केबी राहून निजो सैरी चेंज जाऊ जाय मला कशी लागतो रे? हा घरातल्याच कमी राहू जा केन्ना बी घरात येईल नंतर मी विश्वास करत. हा तू किती आपल्याला काम जाय तुका किती विचार तुका पडेल की काम सुटता बस खुर्ची घे आणि जगात गेल्या घरातल्या बाहेर पडत आले काय तू कित्याक आपण उलया म्हणल्यार मागेल बायल म्हणल्या आंबा मन भरपूर वर्ष झाली त्या दिसाच्या नाव घरात एकलोच पडलो मागेल म्हणेल मग त्या दिसाला आंबा प्रेत त्यांच्या पागण्यातल्या त्यांना बाहेर उठले घुसळत पडलो ना मागेल म्हणेल म्हाका कोणूच ना इथलं नातरून घेऊन त्या मागेल पुतून घेऊन म्हाका खंयच्याच उपयोगच ना जावं गेले मागेल दुःख मागेल मनातले कितें असेल वेदना मागेल मनात असेल कितें हसणे ना जाल्यार मागेल मनात कितें उलय आशिल्ल्यार जे कितें सांगचे असेल म्हाजे कडेन सांगप हांवें मायेत आयकप
सांगचे आहेत ऐकत जाऊन गेले ना मागे सांगेल ऐकत कोण ना मागे त्यांनी गेलं मनातून सांगतात कोण ना जाऊन गेले मागे पाय निधन झालं नंतर अन्न अन्न म्हणकर वळवळची परिस्थिती बी येईल मागा गेल घरात सुड्या बसे माकीला घाला रे माकीला घाला रे म्हणून मग भीक मागची बी पाणी येईल मागे स्वतः नात्राकडे हाऊस केन्ना शीक पडल्यार तेव्हा पाव मागीर आजूपैकी बरोबर गेलेला बरोबर अशी सांगेल केन्ना या मागीर कानार केन्नाच आयकल ना हाज्या हॉस्पिटल वयला थंयच्यानूच गुटलून हाडल्या पुरो ही शब्द मागीर कानार पडते अजा कितें सांगचुल्लें हांवें सांगप कितें आयकचुल्लें मागेल्याच कानान आयको अखिरेक तेमी म्हाका जेवण घालून गुवाहाटीकर गेलो 30 दिवस गुवाहाटीकर गेले 31 तारखेक सुड्याक तरी घालता का पळय ते तितल्यान तरी जेवतलो म्हणून वाट पळयलो हे जगत म्हाका शून्य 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 जावं लागलें ज्या दिसाक तू घरात येयलें ज्या दिसाक तू घरात येयलें म्हाका त्या दीस म्हाका मागीर अंब परत येयलो दिसलो गो अंब मागीर परत येयल जावं अंब मागीर त्रास आयकूंक मागीर दुःख आयकूंक म्हाका न्हिदता तर मागीर पांय हरसून मागीर अंब परत येयल म्हणून विचार कर खूश जालो मागीर मनांतलें कितें सांगचें तुजे कडेन सांगचें तुजे कडच्यान थोडी गोश्टी आयकचे आनी ह्या जिवनांत सद्या कितले दिवस आसा मेजून आनंदान काडया म्हणून चूक जाली मागीर बेजार करून गेला सांगता सांगता हांव येयलो खूबच पयस वयता मागीर कितले वेळ मागीर मनांतलें कळवळ मागीर मनांतलें दुख्ख आयकयल बदल धन्यवाद तुका धन्यवाद आजा धन्यवाद तू म्हणू नाका आजा आजा म्हणू नाका. धन्यवाद हाय म्हणू आजा म्हणू नाका. आजा मागे चूक झाली म्हाका माफ कर आजा म्हाका माफ कर माफ कर जाले पूण आजा म्हणला का एकच वयाच्या आसा आमी खरी खरी कथा कितकी आला सांगता आजा कथा बी सांग म्हाका आयकच खूब मन आसा सांगता ऐकय तुजें दुखदायक कितें उरलां म्हाका सांग आजा तुमगे ते फुटींग नातवाल आयकून आनी पयशाच्या आशेक हांवें ही पुराय नाटकी केली आजा ही नाटकी केली हांव बाळ्ळें आजा हांव धाडलो आजा हांव धाडलो मागेर नांव अमरीश आजा मागेर नांव अमरीश हांव नाटकां भायपार करता तुमगे हे नाटवान सांगलें इन्शुरन्साक पयशे काडच्या तुमगे बायलेच्या नांवाचेर जमिनी आसा ते पयशे ते हाजेर सही केल्या म्हाका मेळटले म्हण सांगलें तर तुका 1 लाख रुपया म्हाका दितो म्हण सांगला आनी नाटकां हांव स्पीक करता हे ऐकून म्हाका खरें दिसलें खरी ही कला रंगमंचाचेर उरता खऱ्या मनशाच्या जिवनांत ती म्हाका आज कळ्ळी आजा तुगे जिवनाचो हा खेळ खेळ आजा जिवनाचो खेळ खेळ माफ कर आजा माफ आजा सांगता खरें तुगे नातवाक ती तुजें प्रेम ना तुमी केन्ना मरता पळयना इन्शुरन्सा पयशा खातीर इशी दवरला नाजाल्यार इशी घाल मागून तशी तेमी आजा तूं गिरायक आतां हांव आसा तुमकां साथ हांव दिता कितें कोण सांग तांकां 500 गोच्या कितें करचें मागीर पळया तूं पक्का बायल्ली मागीर जिवनांत हांव बुद्धी केली नंतर आतां सादारण 70 वर्सां जालीं बायलाक अशेंच पळयला वळखता मनीस दादलो बायल जालेला वळखू शकना म्हणत तूं मागीर जिवनांत खंयचे खंयचे स्वप्न पळयलें बाय खंयचे खंयचे स्वप्न पळयलें खरें खरें गोवा म्हणचे काय रे म्हणचे कितें म्हणून मागीर म्हाका कळना खरें राजा तुगेलें नांव कितें म्हणील तूं अमरीश मागेलें हे अंबा म्हूण सांग म्हणटा म्हाका तो तूं रिपळे आंबो येता ते तूं हे मागले हे मेकअप कर हांव नाट काडला का की मुंबय मेटाय आनी कोण घेवन वयतलो आमी कितें करा सांग तुगे नाटवाक आमी 500 करया पक्का धाडलो ते खरें राजा आवाज लागला कळ्ळा पक्का बायलो दिसता म्हाका ना राजा जालो हांव नाटकां पाठ करता
ह्या खऱ्या जीवनात बी नाटका पाड केलं सगळे जीवात किती पैसे असायचे किती कट पडता नाटका पाड केल्या किती मेळटा तर तुमका 4,000 मेळटा 4 ते 4,500 अर्ध नाटक जाऊन येईल नंतर बी अर्धा वेळेला पार्टी सुरू झाल्या बी 4,000 ते तशी काय ना ते आमच्यात एक रात्रीच रंग लाईन घातली की झाल्यात 2 स्टाफ पुन्हा कित्या पैसे लागू मागं काही बाहेर पार्ट नाटका पडे आता 4,000 तर 4,000 आपल्याकडे 1.5 पडणार त्या नाटकात ते मी सांगेल सांगण्याचेर पार्ट केलं म्हण झाले बरोबर मागे 1 लाख रुपये तुम्ही घेतले कितले 1 लाख मागे का तुगे त्या फंडला का पाहिलं आणि 50,000 वाले 1.5 लाख तुम्ही सांगितले ते गेला 50,000 रुपये तुम्ही सांगता हे कितले दिस नाटक तुमगेल वाटतं आता पैसे मॅट मिळाले असेल हा म्हणा एक महिनाभर झाला महिनाभर हा हा मग वाढेल मला पैसे 20 वाढले तर वाढेल काम गेले दिसा 10,000 वयर पडले हरकत ना म्हण झाले मागील नात्रान मागील इन्शुरन्सात पैसे खाऊ हे पुरा नाटकं केले आणि तुका अंबू म्हणगणी घरात आणून बसेल म्हण झाले ते सुरुवात नाटकात पण केली मागील नात्रान आता हे नाटक बंद हांव करता कसे त्या नाटकात तुका परत बायल पार्ट दिता हा आधी बाहेर पाठवत हय आणि सांगशील ह्याच्यात रावतोय अशें रावचे आणि मागील नाटकात म्हाका साथ दिवचे आणि त्या बुद्धी शिकोवप तुवें म्हाका साथ दिल्यार तुमचे उपकार जाता पुता कितें नांव कितें म्हणीन तुवें अमरीश आजा काय बिना का त्यांनी जे पैसे घेता मागीर पळय तुमकां हे नया पैसे नाका तुगे जीवन भर जालें जाल्यार तांकां पाठ शिकयता तांकां अक्कल येवचें ना ते सकाळ कितें बी करता आसा तुगे पैसे म्हाका काय नाका ना ना हा कितें ना जाल्यार कितें दितलो काय नाका म्हाका हे ना ना हा केन्ना खाली धाडलें कोणाक बी एक पटी येवन गेल्या तरी पयस दिवचा म्हाका मागीर तशें ते मागीर तुगे खुशी हरकत ना म्हण तांकां म्हाका खबर आसा म्हण कोणूच येवं जायना हांव घालो म्हणून हय तूं बायल ती बायल रुपाल मावशी ती रुपाल मावशी हा आंब ती आंबा झाले यो सांग तुका कितें करया म्हण घेवन काय विचार हा भायर नाका भितर वचया यो भरपूर लोक म्हाजे कडेन क्लिनिकात येतात आणि म्हाका सांगतात आमकां डायबिटीस आसा खूब वर्सां जाले आमी हे औषध घेतात ते औषध घेतात पण आमकां फरक पडलो ना तांकां बी सांगू इच्छिता आनी तुमकां बी सांगू इच्छिता हेजे नंतर डायबिटीसाची काळजी सोडून दिया कारण तुमचे खातीर घेवन येयला चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचो शुगर कंट्रोल ज्यूस आत्ताच तुमगेल्या लागींच्या मेडिकल दुकानार वचून चौकशी करा आनी थंय मेळना जाल्यार ऑनलायन ऑर्डर दिवचे खातीर 8888029880 ह्या नंबराचेर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. आता इन्शुरन्स सर्वेला सांगचे किती आम्ही आता एक सांगचे आधी खरं पण किती सांगचे मागे ते पण ना आजी बी ना आजो बी ना काम म्हणलं सकाळच्या फोन करून मोबाईल स्विच ऑफ पण दवल त्यांनी एक काम करे ह्याका निघून वयल्यान चादर घालता रे हा म्हणलं त्याला गरमेत थांबून मारू अशात घरात माझी वयत निघा अगो आता आजी धाकेच कशे आता आजो बी येऊन बोल बघो आज तो येऊ जालो इन्शुरन्स ऑफिसर येऊ जालो तो येऊ जाऊ रे बाबा आज ना जाऊ जाय पण आज ना जाऊ बरोबर असा आजी बी ना रे तो खं गेलो तो खं गेलो तू सांगून घालला आहेस का सकाळी दिसतात ना तो बरोबर दिसला सकाळच्या नमस्कार काम इतलं पटणे आलंय आणि इतलं फास्ट काम त्याक आजार आशीर्वाद होता कोणाला काम चेक सिस्टम काय कॅश कॅश होतं सांगता बाबा कळवळता कित्याक सांगा तुम्ही पैशा खातीरच तुम्ही नाटक करता दिसतो म्हाका लेट रबा क्रिकेट टुर्नामेंट दवरला ते सगळं खर्च करा आज्या नावावर गवरला न्ही पैसे मेळटले पैसे कंपनी दिता आणि अनेक विषय कितें आसता सांगा. आजेले स्वयं रेडी करता म्हणून ते फॉर्म नवीन येला ते एक हा सगळं बंद दवरला आजेल एक बोट लायला आले फॉर्माचेर ते एक फॉर्मॅटी आसा आणि ते एक फॉर्म मोकळीक जाले तुमगेले इन्शुरन्स पैसे 2 दिवसा भितर आजेल नावाचे ट्रान्सफर येतले न्ही बगी आपया बसा तुम्ही आजे का पे म्हळ्यार इतली कित्याक कळवळ कोल्ड बी किती घेतात तुम्ही कोल्ड बीट काय नाका थंड तरी घ्या नाका थंड बीट नाका गरम गरम जेवला येतली आजी तुम्ही
आजी एक आपली आम्हाला किती कळवळच कळवळ ना आजी ना त्याला पुन्हा तुम्ही आजी कॉपस आणि अंकोला बी काढलेले हा अंगात मागेला किती फॉर्मॅलिटी एक पुराच्या उपरांत अंगात जाऊन घे म्हणले अंगातच नाही आजी येत आहे. हा, आजी बाहेर काही फिरू गेला हा बरे आम्ही आजे घाण पावतले खान पवित्रले मग जाय फॉर्म घेऊन येला आता घेत हाय, किती करू आजी बिना असो बिना खर्च किती अजून नाकात तो पण आजी जाशील तुझं हातपाय कडकड सुटलो मागे पहिले कडकड असो झोटीलो आम्ही सांगून थोडे खरे सांगा आणि किती करतात त्याला काहीच करू राहिले का आपण सांगा अरे किती वेळ पण हा रात्र रक्त त्या पटीने मग राक्ष राहिला आता मी निवडलो मी बसा तुम्ही बसा देऊ येणार आणि मग आजी नाम सांगते आजी गेली आजी ना ना जाऊ किती मंत्रा पिलते कळे तुमगे किती मस्कर असली तुमगे लागी दवन घ्या आमगे लागी ते मस्कर विचारल ना हा फॉर्म मागील असा मग ऑफिसात सबमिट करू जाय आणि एक तासा भितर ठीक असेल माका परफेक्ट सांगा नातर आजी नजला हा वयता आजी लहान दिले पासा आम्ही आता वयच्या हरकत ना आता वळता का तुम्ही नॉमिनी पैसा आज सोड दे आजी आजी नमस्ते आजी नमस्ते बरोबर आजी लई आजी हे मी कोण आणि गळ्या हार किती घाललेला असं देवा सोडला आमका मी कोण म्हणून कळला माका हा कोण म्हण कळेल ना तुमका कोणाला इन्शुरन्सचा पैसे देऊ येला तुम्ही आजी पाले स्वतः जपा बरोबर आहे आणि तुम्ही आजी मेला म्हणून सांगितले रे आजो मेलो ना म्हटील आम्ही आणि मग हकीकत किती पहिले सांगा त्याचा त्यांनी सांगितले खरे असेल उले आजो मेलो ना मग आता कळलेला मेल्याक जीवन करते आणि जीवन असेल तर माय बोलायचे असले म्हणजे काम असतात मग एक सांगा विचारा तुमगेल्या कायद्या भितर मेल मनशाक जिवंत केले आणि जिवंत असे मेल्याक मेल म्हणून सांगून घेऊन तेंगेले इन्शुरन्साचे पैसे खाऊक गुन्न केल्या ह्या आरोपाचेर तुमगे चर्चेना भितर कितलं वर्साचं जाता असले पटिंगिरी काम करतो लोकांक 3 वर्ष कठीण सजा होता आणि त्यांनी सपोर्ट केल्याक सपोर्ट केल्याक 2 वर्ष जास्ती 5 वर्ष आणि बरे आणि पैसे कितले भर जातात 5 लाख रुपये 5 लाख खावा देता फोन भितर उडे आता पितर देता हा वडील लोक कचकण हे करा तुम्ही आणि सांग तुमका इन्शुरन्स मुखार म्हणल्या चल या आणि मागील बायलेच नावाचे नॉमिनी उरू ही मागील बायल आंबा आम्ही दोघी लग्न झाले आता परत एक पटी लग्न झाले आणि एक पटी एक प्रमाणे बोट दिला पुरो तुमच्या नावान 1 करोड रुपये येतात ते कंटिन्यू करता तुम्ही इथं 1 बघितले करोड रुपये हा मेल्यार म्हणे हा हा मेलला म्हणाला अजून हा मेला 1 करोड आजा नाता तू तुमच्या अकाउंट भितर जमा ते 25 लाख ते मागेल हे खात्यात हे विकितलं खरे बोलता पळे रे आजीकडे लग्न झालतो थोडा जाळ पडलं पळय आजा सावधान कोण विचार कर हा पैसे राम तुम गेलो होय हा. पण हे लग्न बरोबर चालना चल हा पळून घेता तुमचं पंचायत नका तुम्ही घरातल्या बाहेर पडा पहिले पुरा असती पुरा मागेल पुरा असते मागे नाव जर गेला आज तुम्ही घरातल्या बाहेर पडतो तू आहे हमारा बिल हमको में आऊं अरे पुरा असते हमारा बिल नहीं थे हमारा बिल हमको कोण खरेशी सांगतो ना खरं साक्षी सांगतो तू. खरेशी सांगतो ना किती खर्च सांगताले पळा तुम्ही लग्न झाले हे बरोबर नाही बरोबर नाही भाग बरोबर नाही ती लग्न झालं हे तू किती पळा लग्न झालं का म्हणून हा असती पुढे लग्न झालं त्यांनी भरपूर घराकडे त्यांनी खाजून बाग असतात आणि पुढची ती मागी होती आता चिबाड करू घ्यायला ते मी लोकांना असं काळींगड करतात खय गो हे आजा हे बरोबर नाही किती बरोबर नाही किती सांगतात किती बरोबर नाही रे किती बरोबर नाही म्हणजे बरोबर नाव माझ्या बायले तुझ्या बायले चाललं बुडाव तुझ्या बायले चाललं बुडू का म्हणतो बायले चाललं म्हणतो नाका तुला नाही गेलो तुझ्या बायले चाललं म्हटलं बरं दिसतं तुका एक घरात वडील लोक उल्यात ते घर भरील असे
ना ना वडील लोक तुम्ही धिक्कार करता म्हणे त्यांना हा? भरी मुलगा त्यांना आदळ जातात मग खाली करून पळतात त्याने देवाला आशीर्वाद तो वडील लोक आमच्या लावून असा म्हणचे आम्ही त्यांना सांभाळून देऊ का त्यांना प्रेम देऊ का ते मी तुमच्या लगेच पैसे मागणार खाली प्रेम देऊ का त्यांना आपली अशी मोगान देऊ का पण ढेमके प्रेम डुप्लिकेट किती डुप्लिकेट वरील डुप्लिकेट प्रेमाबद्दलची तुम्ही मुलीची गरज नाही रे बंडलाची बंडल जाऊ नका सिंगल जाऊ काही नाही तुम्ही तर आधी म्हणून सांगणार त्या वेळेला खूप बोले नाही गेम्सकडे हेम चोर घेऊन बसू नका तुम्ही रोन जायला घालू होय. नका त्यांनी द्यायला वरचे अरे वैकुंठ लग्न येईल ना म्हणे जाऊन दे जाणं तुला सांगू एक चालेल नाही मग आपण ना रे आपल्याला म्हणलं तुझ्या नजर भरी नाही जर काम केला आता किती खरे तुम्ही सांगा खरेशीर कितें खरें कितें हेमी हे कितें इन्शुरन्स आसा म्हणून सांगता तिथं हेमी हेका हेमगे घराक हांव आजी म्हणून हाडून दवरलें आनी आज्याक हेका चड आयल्या मेलो म्हणून सांगलें तुम्ही हे स्टोरी मागेला सांगितले हय तुम्ही तें सांगता हा कळ्ळें आतां हांवें केलें नाटक हे पयलीं हा. हांवें रचयलें हा. आतां मुखार नाटक आज्यान केलो हा लग्न झालं रे वैकुंठ हा. म्हाका बी जिवा कंटाळ येईल न्ही हय न्ही तू बेजार घेतलो कित्याक आपल्याला म्हणून बेजार दिसो कितें करतलो बेजार हांव कितें फायदो बेजार दिसून घेवन तू जाल न्ही आतां वैकुंठा सांगते कितें कितें दाल्ल तो आमकां ओगीत तें उलयनाका रे ओगीत कितें उलयता तुझ्या आणि देवा शपथ जाता तू जाता होय एक दिवस येता तू शपथ हा केन्ना फटो त्या गेला हांव अंबरीश म्हणून घेवन हेमी ताका त्या नाटका पाठ करतल्याक अंब म्हणून करून हाडून ते हे पयशे खावंक पळयली इन्शुरन्साची हय मागीर चोरांक सांगला का तांकां सांगलें नाही कळेल ना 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 तांकां कळलं नाही. ते तितलेंच उलय हेजे बद्दल उलय नाका तेच ते इन्शुरन्साक ते खाऊ केल्ले आतां जाल पुराय आता खाया माती आता जायला वचून खा ह्याका 5 वर्सां ह्याका तेमकां 3 वर्स न्ही हय. आणि आमी खंय गेले मागे चेडू मागे चेडू गांव हेडू गेला हा तुगे चेडू खंय गेले खंय गेले गो माझं चूक जालें हा हांव ह्या घरांत बरें रावतालें आनी आनी केन्ना तशें करून माझ्याकडे की सांगता गावाकडे उलय गो खंय बरें रावताले पूण ते कंपनीत वचून रावतलो हांव चुकली किती चुकले खरंच हांव तुमचे बरोबर रावता आनी हांव तुमकां रांदून हाडटा आनी तुमी सांगितलें तशें आयकता आनी ते कंपनी का पावली कंपल फुडली कचराडे मा उदा सोडील खंय की जाल गो समाज सांगो हांव पयशे कमयसाठी हे कंपनीत जॉईन जालें कसली कंपनी तर ती फास्ट रीच हा बघी श्रीमंत जावं तू हरकत ना आता स्टोरी झाली पहिले फास्ट चिली थंय मागीर हांव कंपनीत जॉईन जालें आनी हांव खूब पयशे कमयतलो म्हण घेनाशिल्लें आनी सगळ्या वाड्या लोकांक बी पयशे सगळे तेतूंत घातले आनी मागीर पयशे बी तुझ कडेन खंयचे पयशे आशिल्ले तर घालू गो हाय हाडिल्ले ना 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 तामकी सांग ते सांग मागीर मंगळसूत्र कित केलें अडवा दो कितके ते कितके गो गवा बरोबर अडवा दवरत न्ही गो म्हणजे लग्न जालं भायर मंगळसूत्र काढ घेवन अडवून दवरून घेवन हे पयशे भायर घालता रे गो गावाकडे जाल्यार कोण घेणार ते का अक्कलाच आहे गो तुका अक्कलाच आहे गो हा अक्कल हिन गो तू अगं पैसे कमेच बरोबर असा पैसे कमेच वाईट नाही गो बायलांत दुगी लोकांना घडल्या रे एक संसार बरोबर उभी करू जाता आमी सगळ्या राशी उरता पण जर घवाक संसार पाड करून घवाक सोडून गेलो मंगळसूत्र अडवून गेलो संसार करते न्ही गो चुकली आता तुम्ही लोकांना पैसे गेला तर घराकडे आमगे किती करचे हेका पहिले मुखार लड्या फुडें हात म्हण भडया म्हणटा हे मी किती ह्या कितचे आ आनी कितें करचें मंगळसूत्र हाय केलं मंगळसूत्र हेडे एकू काडले आता ह्या एक पडलं हवार पडेच पडे बुकडाव अरे कितें तुज्या ते पुसू जालना तेन्ना ते तशेंच पडटे तू 1 रुपया कमयता 1 रुपया कमयता तू कोण कमयतालो तू एकाच सांग नका हेका बी सांग तू किती काम करता त्याच सांग म्हाका दी घालना तो मागे जाऊ नये चोर सिमेंट गोंय म्हणून ऐकल ते चोर सिमेंट गोंय कामा आसा चिमीट चोर गोविंद म्हणले फक्त कामातला काढल्या बाहेर मारले एक काम कर आज्याला एक सायकल असा सायकल घे मगो आणि तो सायकल मारून फाटल्यान तुवें काय घेवन बस दोंडी काम करा दोंडी कामा वचा मावशे चोरा बायल ती चोरा बायल हं? तू त्याच्या वयर होड चोर तू चोरा पयशे पुरवणार रे तू
तू लोकांना पैसे हा लोकांना पैसे खायला किती करतो गो खंयच्या दिता मग आमकां ताका दिता तो दितलो कोण गो दिता घोवा कोण टाकता बाप्पा दी म्हणता बाप्पा आपला त्यांच्या घर विकून घालते. बाबाले घर एक तसं तुम्ही मदत करा तुम्ही द्या लोकांना पैसे हांव ते मारतो तुका पण हांव नियतीर काम करतालो गवंडी काम कोणी ते गवंडी काम न्ही चिरता ते कशे ये मी काम करू हरकत म्हणून शिरवाड तू होता का हा थंय ते सिमेंट चाललं म्हणून तुझं नाव वाईट शिरवाड झालं केला बी हरकत ना अजय घेऊन होता का म्हटलं कॅरियराक एक लहान दांड भरता कॅरियराक तू धरला एक दोन दांडे भरता तोंडाला बस तू हे काय घेऊन सांगतात पण तोंड वर घेऊन मॅनेजर मॅनेजर डॅमेजर किती रे पोरांनो हा किती रे किती रे जीवनात तुमगे किती किती हा? तुम्ही लग्न झाल्यानंतर सुधारतले लग्न झाल्यानंतर सुधारता जाऊन कोण तुम्ही हाडिल्याबरोबर तुमचं लग्न करून दिलो ना बाबा त्याच्यावर लग्न झाला काय लग्न झाला एक गोष्ट चांगलं आहे पण किती केलंय तुम्ही जिनवास नाशिक लोक आहे हा जिनवास नाशिक लोक हा ते बरोबर भाई हो तू ते तू गेल बदल तू लोक नवीन ते एक सांगता किती तो दाल्ला हा हा, जाता हा, जाता तू का बरो हे नाटक तुम्ही रचेल म्हणून समजून घे नका ह्या की तुम्ही अमरीशाक तुम्ही इन्शुरन्सचा पैसे खाऊक अंबकर घेऊन आणले तू कळले त्याच्याबरोबर लग्न झालं अमरीशावर राव लग्न झालं ते कसे कशात ते बाकी ते रांधून घ्यायला झालं बाबा तुमच्या पक्षामध्ये 100% तो खूप भरोसा त्याला मागे दुःख किती कळलं का ते तुम्ही त्याला 1.5 लाख रुपये किती तिथे म्हणजे ते सगळे सोडून देऊन त्यांनी सांगलं मग अशा अशाची खबर अशाची ते मग गाडीला एक सांगितलं नया पैसे दाखवलाय कळणी एक नया पैसे तरी की मग वैकुंठ म्हणतालो आजा सावधाना म्हणून आणि तुम्ही किती म्हणतात त्यांना? म्हटलं बाप विश्राम म्हणताल हो तिथे आमका सांगत म्हणून पण मग तसं झालं ना आजा सावधान म्हणते मागे सांगत नाशिलो आजा खंयच्यात तुमचं सावधान म्हणून सांगतालो हे अमरीशा लावाच्या मागे हे सगळं स्टेट केला आणि मागे तुम्ही नातूनी म्हणून मी भरवून दिला जे किती असा मागे मरणानंतर हे पुरा अमरीशाक मेळटले तुमचं कट्टी आणि बडी भीक मागा ते फाटल्यान तुला इकडे दौडील असा अरे आजान केला त्या बरोबर केला बाब्यान तो असले जाणटे मनीस माहीत पडणार पुणे समजा तिरुपती उलचा म्हणणार व्यंकटरमण तो भाग असणार आहे त्या पाय पडा तिरुपती उलचा म्हणणार पद्मावती बांधता ते गेले पायीच धुत ना तिरुपती वेंकटरमण गोविंदा गोविंदा मागे पाय धरचे करत ना इन्शुरन्स बाप घेतो नाव की बाबा गेलं श्रीपाद जाणटे लोकांना ते सुद्धा आशीर्वाद भरतो थंय लास्टात सांगेल त्यांनी ते सुद्धा खबर ना बाबा ते तुझ्या कायद्याप्रमाणे तू किती ते किती निर्णय घेत पळे ते घे आणि त्या कोण भितर उडे मागे थोड्या मुखांना काय तू काय ना सगळी डुप्लिकेट हे काय सांगून हाडिलो अरे फाटी उलट कोणाला बरे करता वाईट करणार आता काय तरी किंमत वर जाशील माग सुद्धा कळू दिला तेडी जर कळू दिला ते दिला तर खंच्यान एक बगलाट जाऊन गेल मागेल पुरा जीवन खंच्यान बी तुमगेले जीवन संसार बरे जग पहिले हांव खोटो म्हणून कोणाकच दाखवून दिला दाखवता ते वाईट केला ते बरेच काम केला कोणाला बरं जाऊ कोणाक बुद्धी शिकवत केलं मरे हे वाईट नाही कोणाला बरं होतं जाता जाल्यार घा फाटवलेल्यावर बी जात त्यात नियम पाहिजे मग हेमगेल किती करते तुझ्या कोण ओळखीची पोलीस ना ओळखीत पोलीस असतात एक फुट बाप नाही का बाबा त्यांना उपास करून आम्ही जेवण करून वाढतात नाही का अगं तुम्ही पोचू जा म्हणणं आजाक हा पुस्तक अमरीश पोचतो ना हा बैठलो हा पुस्तक दे का तुमच्या घरात ना आजा हे बाय तू पहिले त्या कंपनीकडे वळ आणि त्या कंपनीचे पोलीस कंप्लेंट दी आणि त्यांचे त्यामुळे किती अशी ते कारवाई कर आणि त्यांच्यावर पैसे मिळते का त्या लोकांना पैसे लोक धारा दिला माझ्यावर उत्तर देऊ जाईल त्यांना आजा महिलांकडे करते नाही बाई गळ्या मंगळसूत्र असतं फिरचाय अडीच रुपये आलेले सुखी नुसते अडू तरी त्याचं तुका असं तुमका कामा येता तुम्ही वैतात आम्ही आता पालिका सुट आजा आता हम खूप पाशी दवरा तुम्ही पण हा वाच ना हेमी जर तर हिंग राहतात हेमी कितले वर्षानंतर सांगू जाय ना हा अमरीशा बरोबर येतात ना जाल्यार हा थंय बी वतना तर हा खंय तर पयस देवाक वयता परत येयलो तिसरे पटी मेळटलो ना जाल्यार थंयच मेळ म्हणून समजून तू का ह्याच्या नंतर कितें करता तुम्ही सांगा म्हाका सांगितलंच करता
ना जाल्यार परत म्हाका दुसरो उपाय सुचचे पडटलो वय म्हणटा हा किती म्हणता तू साथीदार आस म्हाका हय रे हात दी हेचे नंतर तुम्ही आज्या कंचान सावधान कळ्ळी आज्या सावधान न्ही आज्या कंचान सावधान हरकत ना तुम्ही सुद्धा आलं म्हणून झालं दिसतं म्हाका पळयता थोडे दिवस अमरीशा थोडे दिवस पळया तू दे का एक हात नाका माझ्या हात काढते ते हय हा हात काढते ते भितर गेले हे काड्या आणि तू हंगात राव हे मी जर तर म्हाका बरें करचे जर दिसत तर हंग रावता ना जाल्यार आमी हा वचनी हय जालें ना आजी आमगे रे हो कोणाक आम्ही 2 पाट्या घर असली हे मुगे जेव खंय हायत रांदची बरं येवन तू रांदता आनी कितें हांवें रांदा खाता तूं आमी एक काम करूया तुमच्या रस्त्या देगेन घर आसा बारीक हॉटेल घाल्या घाल्या हॉटेला नाव बी बरें दवरया कितें साकार हॉटेल म्हणून हय पोट पण जेवण घालचे हय कमी पैशा भितर गडाकात करा गडाकात गडाकात गडारच करया ते घराकडेन करया हय जायना जालें देवाकडे आता म्हाका आम्ही सगळं जरा सप्लायर होता देतो तुम्ही नाकारे त्या कामाक पंचायत अशी हाय जातले गल्ल्यात पैसे काढून पाड नाही हय किल्ल्या कितले लोक गिरायक घेऊन गेला तर पैसेच जायत जातले 100 नोट झाले की ना जातले तेव्हा पाय पडा ह्याची नंतर आपल्या वाईट बुद्धी दिनाक आपण मागून घेया ह्याच्या नंतर तेव्हा आमका वाईट बुद्धी दिला का आणि आता आम्ही घोळ खातले आम्ही आज गोळ खातले घोळ हाडून राजा पोचतले गोळ हा निघून आजाक पोचतले पोचणारे वाढले कित्याक मागीर ती गाण्या पेटीची आमगे ते वट्ट वायर ना जाणार ना जाल्यार माती खातले म्हण सांगा ना झालं माती खातलो हरकत ना सुधार रे पोरांनो ते बायला बी किती द्यावा? ते पुरा सगळं तुम गेले हे मागेल न्ही आज परत मागेल बाप्पायला मागेल आजानी आज ती घेऊन गेल ना ते मी बाळगून घेऊन आज मागेल बाप्पायला नावार झाली तेणी बाळगून घेऊन मागेल नावार झाली आता हाय बाळगून दवरून घेऊन तुगे बाप्पायला नावार जातली तेणी बाळगून दवरून घेऊन तुमगे नावार जातली आणि तुम्ही बाळगेला तुमगे पोराला नावार जातली जाल्या दादाला कोणी खाऊन वयत कोणी आता 10 वर्साले घरात एक बाळक नाम गेल्या सिरियल लक्षात आहे का फक्त असतेच देवाक पाय पडा आमगे संसाराक बरे कंद वरू देव सगळ्याक बरो कंद वरू आणि या सगळ्या कला प्रेक्षकाक देव बरो करू जय भगवती